शिर्डीतले 4 एकर जमीन खरेदी प्रकरणासंदर्भात आणखी एक महत्त्वाची बातमी। अशोक खरासह 5 जणांवर गुन्हा दाखल झालाय। मूळ जमीन मालकाच्या तक्रारीनंतर हा गुन्हा दाखल झालाय। खरेदी व्यवहारामध्ये फसवणूक केल्याचा आरोप आहे आणि अशोक खरात, त्याची पत्नी कल्पना खरात, मध्यस्थ अरविंद बावके, किरण सोनावणे आणि अशोक तांबे अशा 5 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे। अशोक खरा संदर्भात आणखी काही कारनामे आता पुढे येत आहेत। जमिनीचे व्यवहार किती मोठ्या प्रमाणात होत होते, अशोक खरात या जमीन व्यवहारांमध्ये कशा प्रकारे गुंतलेला होता हे सुद्धा पुढे येते। आणि त्यातलंच एक प्रकरण म्हणजे शिर्डीतलं 4 एकर जमीन खरेदी प्रकरण। अशोक खरासह 5 जणांवर या संदर्भातला गुन्हा दाखल आहे आणि मूळ जमीन मालकाच्या तक्रारीनंतर हा गुन्हा दाखल करण्यात आलाय। या खरेदी व्यवहारामध्ये फसवणूक केल्याचा त्यानं आरोप केलाय जमीन मालकानं। तर अशोक खरात, त्याची पत्नी कल्पना खरात आणि अरविंद बावके, किरण सोनवणे, अशोक तांबे अशा 5 जणांवर गुन्हा दाखल झालाय।